नमस्कार, रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मटन रोगन जोश हे नाव ऐकल्यावर मला वाटलं बापरे, हा रेसिपीमध्ये भरपूर सारे इन्ग्रेडियंट्स असणार आणि खूप कठीण असेल. पण माझी एक मैत्रीण आहे शबाना, तिने मला ही दाखवली की ही रेसिपी कशी करायची आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की ही रेसिपी कशी करायची. तर सुरुवात करूया मटन रोगन जोश. गॅस सुरू करूया आणि इथे घेऊया आपण 4 टेबलस्पून तेल. तेल तापलंय. आता आपण ह्यात घालूया आधी हिरव्या मिरच्या 2 उभ्या चिरलेल्या आहेत. त्यानंतर मी इकडे घेतलाय गरम मसाला, दालचिनी घेऊया. त्याच्यानंतर काळं मिरी थोडीशी आणि लवंग. आता आपण ह्यात घालूया 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. थोडंसं परतून घेऊया. आता ह्यात घालूया मटण. इथे मी घेतले 700 ग्रॅम मटण, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले, ते घालूया आपण. आणि हे थोडंसं परतून घ्यायचं. आता आपण ह्यात घालूया साधारण 1 मोठा कप पाणी. मीठ घालायचे चवीप्रमाणे. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि हे 5 मिनिटं उकळत ठेवायचे आधी, आणि 5 मिनिटांनंतर आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. बघूया आपण, छान अशी उकळी आलेली आहे आणि मटण कसं थोडंसं असं टेक्स्चर बदललेलं आहे मटणाचं. आता आपण ह्याच्यात सगळे मसाले घालूया. आता आपण ह्यात घालणार आहोत ब्राऊन ऑनियन पेस्ट. आपण जो कांदा तळतो बिर्याणीसाठी तो घ्यायचा आहे आणि तो मिक्सर मधनं काढायचा आहे. ब्राऊन ऑनियन पेस्ट घेतली आपण 1 वाटी. आपण जेव्हा ब्राऊन ऑनियन पेस्ट करतो तेव्हा आपल्याला 4 मध्यम साईजचे कांदे लागतात. ते लांबे लांबे चिरायचे आणि ते तेलामध्ये तळून घ्यायचे आणि मग ते मिक्सरला वाटायचे. यानंतर आपण इकडे घेतोय 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून धणा पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून रेड चिली पावडर आणि अर्धा चमचा हळदी पावडर. आता हे सगळं मिक्स करायचंय आणि मटण शिजायला साधारण अर्धा तास तरी लागणार आहे. त्यामुळे त्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि शिजून द्यायचंय. त्यामुळे वाट बघायची. बघूया शिजलंय का मटण. मटण शिजलेलं आहे. आपण गॅस बंद करूया. जवळजवळ अर्धा तासाच्या वर झालेला आहे टाइम. आणि आता हे काढून घेऊया. गरमागरम मटन रोगन जोश तयार आहे. मी तर शिकलीये कसं करायला, तुम्हीही करायचंय आणि मला कमेंट्स मध्ये कळवायचंय. आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचंय.